extend my heartfelt thanks to Ma'am Yojana for inviting me for this noble and inspiring event. It is always a proud moment when we gather to celebrate achievement, recognize the talent, and uplift the spirit of learning. I would like to congratulate the entire team behind this initiative. The effort made by the Ved Academy Center to promote ancient Indian wisdom through modern teaching methods, empowering the young mind to think critical and creatively. In today's moving world, computer exam and logical thinking play a vital role. Mastering mental maths and shortcut technique offer a significant advantage. And I am sure the Ved Academy Center is committed not to only improve the academic performance, but also the boosting student confidence and decision-making abilities, which I witnessed firsthand among my students. To all felicitated students, your dedication, discipline and hard work have brought you this moment. त्यांना घडवलं गेलं आणि ते जर त्यावेळी त्यांना घडवलं नसतं, त्यांच्या मातोश्रीनं घडवलं नसतं, वडिलांनी केलेला त्याग, अनेकांना आपण इतिहास वाचतो पण त्यांच्या शाही महाराजांचा त्याग आम्ही आठवत नाही. त्यांनी कुटुंबासाठी किती वेळ दिला, काय दिला हे बघत नाही, पण त्याग म्हणून आई वडील हे प्रामुख्याने त्यांचं जे योगदान आहे आणि ते त्यामध्ये तुमची गणना मी इथं करतो. कारण तुम्ही ते पालक आहात जिथं तुम्ही त्याग केलेला आहे, कामाचा त्याग केलेला आहे, व्यवहाराचा त्याग केलेला आहे, वेळेचा त्याग केलेला आहे आणि या सगळ्या कामाच्या व्यापातनं वेळ काढून या तुमच्या मुलांसाठी तुम्ही देत आहे. आणि तो वेळ आहे तो मुलांच्या भविष्यासाठी. शाळेमध्ये सकाळी मुलं येतात, 2 वाजता निघून जातात, पण त्याही नंतर आपलं मुलं काहीतरी वेगळी झाली पाहिजे. प्रत्येकाची मुलं ही वेगळी असतात, त्या मुलामध्ये वेगळेपण काय आहे ते शोधण्यासाठी ज्यावेळी शाळेमधून ते मुलं पुढे सरतात आणि मग अशा वेद अकॅडमीमध्ये तुम्ही त्यांना घालतात आणि त्याच्याबरोबर तुम्ही वेळ देतात. त्यामुळे खऱ्या अर्थानं जसे माझे मित्र विलंबनेकर म्हणाले, तुमच्यासाठी जोरदार टाळ्या आम्ही स्वतःच मारूया. इतर कोणी तुमचं पाठ करण्याची कधीच करूया नको. मी मगाशी वाटत होतं, खंत वाटत होती, ज्याच्या वेळी मुलं यायची त्यावेळी आम्ही त्यांचं टाळ्याने प्रोत्साहन दिलं पाहिजे. वेद अकॅडमीने पुष्कळ अशी बक्षिसं इथं दिलेली आहेत आणि आम्ही मला वाटतं बक्षिस देता देता हात सुद्धा आमचे थकलेले आहेत, आमचे विचार सुद्धा संपले होते. म्हणजे आता बोलावं काय पुढं हाही प्रश्न होता. आणि त्याही परिस्थितीमध्ये या मुलांचं कौतुक करण्यासाठी तुम्ही थांबलात आणि एक सर्वांना